आगक आसचे गणेश चतुर्थी तो गणपति बापा आज बनी मु सागु खीरी। तो चलतु देखा आज रेसिपी। आमचे पप्पाने गणपती हाणला आमच्या पप्पाने गणपती आणला शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती कुणकू बघतोय चांगला आमचे पप्पाने गणपती हाणला आमच्या पप्पाने गणपती आणला। तो ये रेडी गला सागु खीरी। तो गणेश चतुर्थी रे आपण माने ठाकुर पाखे खीरी बने की भोग लगातु और बहुत सारा भल पाइबे।